नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टपूरमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, म्हाडा कोकण मंडळाची सोडत सुरू आहे आणि या कोकण मंडळाच्या सोडतीमधील जे काही स्कीम्स असतील, टॉप स्कीम्स असतील, त्या स्कीम्सचे आपण डिटेल व्हिडिओ बनवतोय. यापूर्वी सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि पुढे सुद्धा अजून बाकी स्कीमचे व्हिडिओज आपण या तुमच्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन आयकॉन वरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण की महत्त्वाची माहिती तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये भेटेल. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण थोडंफार मदत होईल. राईट. सो जास्त वेळ घालवता सुरुवात करूयात नवीन स्कीम बद्दलचा व्हिडिओ. आणि त्या नवीन स्कीमचा स्कीम कोड आहे स्कीम 380. या स्कीमचं नाव आहे हायलँड स्प्रिंग्स. याचं लोकेशन आहे ठाणे. लोकेशन बद्दल थोडक्यात बघणार आहोत, इनफॅक्ट प्रोजेक्ट बद्दलच थोडक्यात माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम स्कीमची थोडक्यात माहिती. स्कीम कोड आहे 380, नाव आहे हायलँड स्प्रिंग, लोकेशन आहे पाळकुम ठाणे. इथे टोटल फ्लॅट्स आहेत 132. होय, 132 टोटल फ्लॅट्स आहेत, बरेच फ्लॅट आहेत इथे. सो चान्सेस पण तुम्हाला जास्त लागतील इथे. कार्पेट एरिया 31 स्क्वेअर मीटरचाच आहे फक्त. इन्कम ग्रुप LIG इन्कम ग्रुप. प्राइस 18 लाख प्राइस अराउंड आहे आणि यामध्ये ऍडिशनल चार्जेस येतात. सो ते पकडून 30च्या घरामध्ये प्राइस टोटल जाऊ शकते. पजेशन ऍज पर रेरा डिसेंबर 2022 आहे, बट करंट स्टेटस ते दाखवत नाहीये. त्याच्यामुळे काही कारणास्तव ते लेट झालं असेल, बट लवकरच तुम्हाला पोझिशन भेटू शकतं. सो ती पण एक चांगली गोष्ट आहे. जे काही 31 स्क्वेअर मीटरचे फ्लॅट आहेत सर्व 1 BHK फ्लॅट आहेत. लिटिगेशन्स बरेच आहेत तिथे. 5 लिटिगेशन्स रेरामध्ये दाखवत आहेत सिव्हिल, जे की चालू आहेत ऑनगोईंग. सो मे बी त्यामुळे पण पोझिशन लेट झालं असू शकतं. आय एम नॉट शुअर, बट दॅट इज पॉसिबल. सो तो एक लिटिगेशनचा थोडासा कन्सर्निंग गोष्ट आहे. इथे बिल्डिंग टाईप बद्दल बोलायचं तर ही म्हाडासाठी सेपरेट बिल्डिंग आहे. ही कॉमन इन्क्लोज नाहीये, सेपरेट बिल्डिंग आहे आणि सोसायटीमध्ये सुद्धा नाही, सोसायटीच्या बाहेर अकलेली बिल्डिंग आहे. आणि जो की हायलँड स्प्रिंगचा ऍक्च्युअल प्रोजेक्ट आहे, त्याच्या आणि या बिल्डिंग मध्ये रोड पण जातो. त्याच्यामुळे अर्थातच त्या बिल्डिंगचं, जे की म्हाडाची बिल्डिंग असेल, त्याचा एंट्री एक्झिट वगैरे सर्व सेपरेट असेल. अम्युनिटीज कुठलेही नाही आहेत तिथे. फक्त एक बिल्डिंग आहे सी बिल्डिंग, ज्याच्यामध्ये की खाली ग्राउंड फ्लोअरला किंवा फर्स्ट फ्लोअरला कमर्शियल स्पेसेस आहेत आणि वरती पूर्ण म्हाडाचे फ्लॅट्स असतील. जवळपास 19 मजली बिल्डिंग आहे टोटल. सो लोकेशन बद्दल बघूयात थोडक्यात. सो तुम्हाला काय करायचं, हायलँड स्प्रिंग नावाने सर्च करायचंय. अर्थातच तुम्हाला तो प्रोजेक्ट भेटेल, कारण की तो आहे. आणि लोकेशन वरनं तुम्हाला थोडासा अंदाज आलाच असेल. मागचा आपण हायलँडचा प्रोजेक्ट बघितला, जो की इथे आहे हायलँड हेवन. आणि तिथूनच जवळ जो की भिवंडीचा रस्ता जातो, तो रस्ता क्रॉस करून तुम्हाला हायलँड स्प्रिंग ठाणे हा प्रोजेक्ट सापडेल. त्याच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता म्हाडाचा बाळकुम ठाणेचा प्रोजेक्ट सुद्धा आहे त्याला लागूनच. आणि हायलँड स्प्रिंगचा जो पूर्ण एरिया आहे तो हा बघू शकता, हा एवढा एरिया आहे. आणि याच्यामध्ये हे जे रेडी दिसत आहेत, हा A आणि B टावर्स आहेत. आणि हा जो रस्ता मध्ये दिसतोय, हा रस्ता आहे मध्ये. आणि रस्ता सडक क्रॉस करके आपको मिलेगा हा सी बिल्डिंग. आणि हा आहे, याच्यामध्ये आपले म्हाडाचे फ्लॅट्स असतील. इनफॅक्ट ही पूर्ण बिल्डिंग म्हाडाचीच. बिल्डिंग मध्ये पूर्ण म्हाडाचे फ्लॅट असतील. फक्त ग्राउंड फ्लोअरला काही कमर्शियल स्पेसेस आहेत रोडच्या बाजूला, या दोन्ही साईडला तेवढे कमर्शियल असेल, बाकी सर्व म्हाडाचे फ्लॅट्स असतील. आणि सर्व फ्लॅट्स 1 BHK फ्लॅट्स आहेत. आणि बाजूलाच रुनवल सिटीचा प्रोजेक्ट सुद्धा आहे. आणि त्याच्या अपोजिट साईडला स्कूल पण आहे. सो एक ऍडव्हान्टेज आहे तुम्हाला स्कूलला. टेक्नो स्कूल आहे, अपोजिट साईडलाच आहे. इन्स्टिट्यूट पण आहेत. सो आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता सर्व नवीन कन्स्ट्रक्शन आहे. अ, आणि रोड पण तुम्ही बघू शकता, हायवे पण जवळच आहे. इथे रेल्वे स्टेशनची पटरी पण आहे. आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी बद्दल मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलंच होतं. सो जवळपास सिमिलर तुम्ही कनेक्टिव्हिटी पकडू शकता या प्रोजेक्टला सुद्धा. सो कनेक्टिव्हिटी वाईज सुद्धा हा एकदम, लोकेशन तरी फार चांगलं आहे. त्याच्यामुळे लोकेशन बद्दल जास्त तुम्ही बघू शकता.
लोकेशन बघितलं आपण. लोकेशन नंतर हे तुम्ही लोकेशन मॅप याच्यामधून पण तुम्ही अं, बघू शकता जवळपासचे लँडमार्क काय काय आहेत. हा आग्रा रोड, हा घोडबंदर रोड, हा पोखरण रोड आणि ईस्टर्न एक्सप्रेसवे, नाशिक हायवे हा जवळच आहे सर्व. ओके. सो आणि मेजर डिस्टन्सेस या लोकेशन पासून डीमार्ट 1-2 किलो 1.5 किलोमीटर पर्यंत आहे आणि ठालवे रेल्वे स्टेशन बोलायचं तर 5 किलोमीटर वरती आहे. अ, अगोदरच्या प्रोजेक्टचं जवळपास 4 पर्यंत होतं, याचं 5 किलोमीटर आहे, बट जवळच आहे असं म्हणू शकता. आणि हा तुम्हाला जे दाखवलं प्रोजेक्ट इथे सध्या बनलेले आहेत हे ए बी विंग्स. इन फ्युचर सीडीई विंग्स सुद्धा असतील आणि त्याच्यानंतर हा इथे रस्ता जो सांगितला तुम्हाला हा इथे ऑरेंज कलरच्या नंतरचा आणि त्याच्यानंतरचा जो एम टी पॅच दिसतोय तिथे आपला म्हाडाचा प्रोजेक्ट असेल आणि अपोजिट साइडला स्कूल आहे तुम्हाला जसं दाखवलं. त्यानंतर हा साईट मॅप अगेन तुम्ही बघू शकता आर्किटेक्चर प्लॅन प्रमाणे आणि मेन महत्वाचा फ्लोर प्लॅन. सो हा आहे फ्लोर प्लॅन. तुम्ही बघू शकता एका फ्लोर वरती जवळपास 8 फ्लॅट आहेत. इथे एक स्टेअरकेस आहे, इथे एक स्टेअरकेस आहे आणि जवळपास 2 ते 3 लिफ्ट आहेत बहुतेक आणि सर्व फ्लॅट 1 BHK फ्लॅट आहेत. आणि कॉर्नरचे या साईडचे तुम्ही बघू शकता इथे 2 फ्लॅटच आहेत. या साईडला किती दरवाजे येतात इथे पण इथे 3 येतात या साईडला पण 3. असे टोटल 8 फ्लॅट आहेत. त्यानंतर युनिट प्लॅन बघूयात तिथे तुम्हाला एक्झॅक्टली क्लिअर नसेल. सो जवळपास सिमिलर कार्पेट एरिया आहे सर्वांचा त्याच्यामुळे सर्वांचं तुम्हाला लेआउट जवळपास सिमिलरच असेल. हा एंट्री केल्या केल्या तुम्हाला लिव्हिंग प्लस डायनिंग एरिया लागेल 2.95 बाय 2.9चा. त्यानंतर लेफ्ट साईडला तुम्हाला किचन लागेल 2.6 बाय 2.15. इथे ड्राय बाल्कनी तरी दिसत नाही बट छज्जाचा स्पेस दिलेला आहे जो की लिव्हिंग आणि किचन दोन्हीला लागतो. सो मे बी ते एक असेल बट बाल्कनी असंच नाहीये. सो थोडस डाऊटफुल आहे. छज्जा तो छोटीशी स्पेस दिली असेल बहुतेक. आणि इथे त्याच्यानंतर लिव्हिंग रूम मधून पुढे आल्यानंतर टॉयलेट ही कॉमन टॉयलेट बाथरूम आणि नंतर स्टडी रूम 2.4 बाय 3.15 ची त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. इथे सुद्धा छज्जाचा दिलेला आहे स्पेस आणि सिमिलर तुम्ही बाकीच्या फ्लॅटचे पण बघू शकता सिरीज नंबरचे. जवळपास काइंड ऑफ सिमिलरच लेआउट आहे. हा अगेन फ्लोर प्लॅन. त्यानंतर मार्केट रेट बद्दल बोलायचं झालं तर 1 BHK सेम प्रोजेक्ट मध्ये विथ सर्व अम्युनिटीज वगैरे 70+ आहे. तर आणि आपला हा सेपरेट आहे तर तुम्ही अर्थातच कमी पकडू शकता कारण की अम्युनिटीज नाही आहेत आणि एक प्रॉपर बाल्कनी असं नाहीये. छज्जा मे बी छोटासा स्पेस असेल बट त्यामुळे रेट तुम्ही 60 किंवा 60च्या खाली पण पकडू शकता. 50 ते 60च्या रेंजमध्ये रेट पकडू शकता 1 BHKचं. आणि रेंटचं बोलायचं झालं तर 15 ते 20च्या दरम्यान तुम्ही रेंट सुद्धा इथे पकडू शकता. तुम्हाला एक्सपेक्टेड आहे एवढा भेटेल आणि म्हाडाची प्राइसिंग आहे 18 लाख प्लस ऍडिशनल पकडलं तर 30 लाखापर्यंत जाईल. सो 50 जरी पकडला तरी तुम्हाला 50चा फ्लॅट 30 पर्यंत पडतोय. सो जवळपास अराउंड 50%. सो फायनल वर्डिक्ट या प्रोजेक्ट बद्दलचं काय सांगायचं. ऑलमोस्ट रेडी पोझिशन आहे ॲज पर रेरा. तुम्हाला लवकरच पोझिशन भेटायला पाहिजेत अनलेस लिटिगेशनमुळे त्याला जास्त डिले झाला तर तो एक कन्सर्निंग प्रॉब्लेम आहे. जर पोझिशन भेटलं तर काही लिटिगेशन असेल तरी काही एवढा इश्यू नाही येणार. त्यानंतर सेपरेट बिल्डिंग आहे. कॉन्स पॉझिटिव्ह पण आहेत निगेटिव्ह पण आहेत. तुम्हाला कॉमन कंबाईन मध्ये असेल तर तुम्हाला सर्व अम्युनिटीज तुम्ही यूज करा का न करा तुम्हाला मेंटेनन्स जास्त लागतो. काही लोकांना ती पण जास्त होतं त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे की तुम्हाला इथे मेंटेनन्स असं सिक्युरिटी किंवा सीसीटीव्ही याच्या व्यतिरिक्त दुसरं आणि क्लिनिंग याच्या व्यतिरिक्त दुसरं काही लागणार नाही. तो एक पॉझिटिव्ह मेंटेनन्स कमी असेल. काइंड ऑफ रेडी पोझिशन आहे. बाल्कनीचा थोडाफार डाऊटफुल आहे की किती असेल अप्रोप्रिएट असेल प्रॉपर असेल नसेल बट ते सोडलं तर लेआउट चांगला आहे व्यवस्थित आहे. 2 टॉयलेट बाथरूम आहेत. सो ओव्हरऑल आणि लोकेशन पण चांगलं आहे. सो ओव्हरऑल जर तुम्हाला सेपरेट बिल्डिंग वगैरे चालत असेल आणि छोटीशी बाल्कनी चालत असतील तर ऑफकोर्स इथे तुम्ही अप्लाय करू शकता कारण की लोकेशन चांगलं आहे निअरिंग पोझिशन आहे. बाकी सर्व दृष्टीने चांगलं आहे 1-2 गोष्टी सोडल्या तर. सो माझ्याकडनं तरी मी तुम्हाला ह्या जर गोष्टी चालत असतील तर डेफिनेटली बाय करू शकता. धन्यवाद.